Hello students, we are learning today about scholarship exam of class 5th subject English, and today's topic is letters of the alphabet. In the letters of the alphabet, today we are going to learn about associating the name of a letter with its sound. अर्थातच अक्षरे व ध्वनी यांची सांगड हा भाग आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या भागातील प्रश्न अतिशय साधे व सोपे असतात. फक्त प्रश्नाचा अर्थ आणि त्याचे पर्याय आपल्याला समजणे आवश्यक असते. चला तर मग करूया सुरुवात. लेट्स स्टार्ट. Find the missing letters in each group and arrange serially. And the groups are A, B dash D, E, F, G dash dash J, K, L, M dash O, P. And the options are: first one H, I, N, C, second CHIN, third IHNC, fourth NINC. Students, see, we have to find out missing letters from each group. Arrange serially. अर्थातच काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येक गटामध्ये जे गाळलेली अक्षरं आहेत ती अक्षरे आपल्याला शोधायची आहेत. अतिशय साधा प्रश्न आहे, फक्त याचा अर्थ मात्र लवकर समजणे आवश्यक आहे. लेट्स सी द एक्सप्लेनेशन. हियर द फर्स्ट ग्रुप इज A, B dash D, means the missing letter is C. Second group E, F, G dash, that means E, F, G, H. H is the missing letter. Third group dash J, K, L, that means I, J, K, L, and the missing letter is I. From fourth group M dash O, P, means M, N, O, P, and the missing letter is N. पहा विद्यार्थी मित्रांनो, A, B dash D म्हणजे पहिल्या गटामध्ये C हे अक्षर मिसिंग होते, दुसऱ्यामध्ये H, तिसऱ्यामध्ये I आणि चौथ्यामध्ये N. मग हे CHIN कुठे आहे पहा, हे आहे पर्याय क्रमांक 2 आणि म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. म्हणून आपण पर्याय क्रमांक 2 ला गोल करूया. सो द आन्सर इज ऑप्शन नंबर 2. Let's see the next question. And the question is: choose the different sound of the first letter from the given words. And the words are girl, give, giraffe, give. Students, here are given 4 words and we have to find out the word which has different sound of the first letter. अर्थातच आपल्याला या 4 शब्दांमध्ये त्यांची जी पहिली अक्षरे आहेत त्या पहिल्या अक्षरांचा उच्चार आहे, त्यातील वेगळा उच्चार कोणता आहे हे आपल्याला शोधायचं आहे. लेट्स सी एक्सप्लेनेशन. फर्स्ट वर्ड girl. In girl, the first letter sound is G. Give. In give, the sound of first letter is G. Giraffe. The sound of first letter Z. Give. The sound of the first letter G. पहा बरं, या ठिकाणी जे 4 शब्द आहेत त्यातले जे पहिले अक्षरे आहेत त्यांचे उच्चार आपण लिहिलेले आहेत. आपल्याला लगेचच लक्षात येईल की पर्याय क्रमांक 3
जे की जिराफ आहे. जिराफ मध्ये जे पहिलं अक्षर आहे त्याचा उच्चार ज असा आहे. दॅट्स वाय द आन्सर इज ऑप्शन नंबर 3. चला पाहूया पुढील प्रश्न. Which of the given word starts with different pronunciation? And the words are at, it, and. Explanation. Here also we have given 4 words and we have to find out which words start with different pronunciation. आपल्याला इथे शोधायचे आहे की कोणत्या शब्दाचा उच्चार वेगळ्या ध्वनीनं होतो. मग आता एक एक शब्द आपण पाहूया. पहिला शब्द ऍट. ऍट याचा जो प्रोनाउन्सिएशनची सुरुवात जी आहे ती ऍ. ऍट ऍ. दुसरा आहे एट ए. तिसरा आहे अँड ऍ. आणि चौथा आहे अँड ऍ. मग या 4 पैकी जे एट आहे त्याचा जो उच्चार आहे तो ए अशा प्रकारे होत आहे. म्हणून आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो पर्याय क्रमांक 2. थँक यू फॉर वॉचिंग. लेट्स सी यू in the next video.